अर्थासह म्हणी अभ्यासूयात। खर्चणाराचे खर्चते पण कोठावळ्याचे पोट दुखते। अर्थ देणारा उदार मनाने देतो पण इतरांना ते पाहवत नाही। खताविन शेती करी सोन्याची माती। अर्थ शेतात खत घातले नाही तर चांगले पीक येत नाही। खत दिले तर शेती नाहीतर नुसती रेती। अर्थ शेतीला खत दिले तर उत्पन्न येते नाहीतर काहीच हाती लागत नाही। खत कसदार तर पीक भरदार। अर्थ चांगले खत असेल तर भरपूर पीक येते। खाईन तर तुपाशी नाहीतर उपाशी। अर्थ असेल तर चैन नाहीतर उपवास। खान तशी माती। अर्थ जसे आईबाप तशी मुलं। खायला काळ आणि भुईला भार। अर्थ ज्याचा कोणाला काही उपयोग नाही असा माणूस। खिशात नाही कवडी बनवली कोंबडी। अर्थ आपली कुवत नसताना एखाद्याशी आपण व्यवहार करणे। खुट्याची सोडली अन झाडाले बांधली। अर्थ कुठेही शेवटी बंधनातच असणे। खरा मोती गागऱ्यात लपला। अर्थ खऱ्याची पारख नसणे। खाई त्याला खवखवे। अर्थ जो वाईट काम करतो त्याला मनात धास्ती वाटते। खाणं घेणं तेवढ्याच पुरतं। अर्थ भूक खूप लागली असे दाखविणे पण दोन चार घासच खाणे। खप्पट झाले गाल आता विठ्ठलवाडीस चाल। अर्थ म्हाताऱ्या माणसाने सांसारिक गोष्टीवरून लक्ष उडवून पारमार्थिक मार्गाकडे लक्ष केंद्रित केले पाहिजे। थोडक्यात परमार्थाची वाटचाल धरली पाहिजे। खाटकाला शेळी धारजिनी। अर्थ कठोर व्यक्तीला भिऊन सारे त्याच्या इच्छेनुसार काम करीत असतात। खातो धन्याचे नाव सांगतो गण्याचे। अर्थ एकाचे खायचे आणि दुसऱ्याची स्तुती करायची। खिळ्यासाठी नाल गेला नालासाठी घोडा गेला। अर्थ लहानशा गोष्टीची उपेक्षा केल्यास भयानक परिणाम होत असतात। खूप नांगरा खतही द्या हवा तेवढा घऊ घ्या। अर्थ चांगली मशागत केल्यास भरपूर खत घातल्यास भरपूर गहू पिकतो। थोडक्यात कष्ट केल्यास फळ मिळते। खऱ्याला मरण नाही। अर्थ खरे कधीच लपत नाही। खाऊ जाणे तो पचवू जाणे। अर्थ एखादे कृत्य धाडसाने करणारा त्याचे परिणाम भोगण्यासही समर्थ असतो। खाऊन माजावे टाकून माजू नये। अर्थ पैशाचा संपत्तीचा गैरवापर कधीही करू नये। गरजेल तो वर्षेल काय। अर्थ जो वटवट करतो त्याचे हातून प्रत्यक्ष कार्य काय बरं घडणार। गर्वाचे घर खाली। अर्थ गर्विष्ठ माणसाला अखेर लज्जित व्हावे लागते। गवयाचे पोर रडले तरी सुरावरच रडणार। अर्थ ज्याचे घरी जो पिढीजात धंदा असतो त्याला ते काम सहज साध्य होते। गाढवाच्या पाठीवर साखरेची गोणी। अर्थ एखाद्या गोष्टीची अनुकूलता असून उपयोग होत नाही त्याचा फायदा करूनही घेतला पाहिजे। गाढवाला गुळाची चव काय। अर्थ मूर्खाला चांगल्या गोष्टीची किंमत अजिबात कळत नाही। गाढवापुढे वाचली गीता कालचा गोंधळ बरा होता। अर्थ मूर्खाला कितीही उपदेश केला तरी त्याच्या मनावर काहीच परिणाम होत नाही। गाव करी ते राव न करी। अर्थ समुदायाने जे काम होईल ते राजाच्या हातूनही कधीच होणार नाही म्हणून नेहमी माणसाने समूहाने राहावे। गाजराची पुंगी वाजली तर वाजली नाहीतर मोडून खाल्ली। अर्थ एखादी गोष्ट साध्य झाली तर उत्तमच नाहीतर तिचा उपयोग अन्य तऱ्हेने करून घेता येईल। गाड्याबरोबर नळ्याची यात्रा। अर्थ मोठ्या लोकांबरोबर आश्रितांचाही फायदा होत असतो। गुळाचा गणपती आणि गुळाचाच नैवेद्य। अर्थ एखाद्याचे घ्यावयाचे आणि पुन्हा परत त्यालाच द्यावयाचे।
गोगलगाय नी पोटात पाय, अर्थ एखाद्याचे खरे स्वरूप न दिसणे. गोरा गोमटा कपाळ करंटा, अर्थ दिसण्यात सुंदर पण नशिबाने दुर्दैवी. गोष्ट लहान सांगणं महान, अर्थ क्षुल्लक गोष्टीचा उदो उदो करणे. गरिबी हरिबी काही हातची नाही, अर्थ काळ काही आपल्या हातचा नसतो. गरिबानं खपावं धनिकानं चाखावं, अर्थ गरिबानं कष्ट करावेत आणि श्रीमंतानं मात्र माल खावा. गोष्टी गोष्टी अनमेला कोष्टी, अर्थ लांबलचक गोष्टी करीत बसले तर मूळ कामधंदा बाजूलाच राहतो व नुकसानच होते. गोफण गेली तिकडे गोटा पडला इकडे, अर्थ कोणत्याही कामात ताळमेळ नसणे. गाव सगळा मामाचा एक नाही कामाचा, अर्थ अनेक सगेसोयरे असतात पण प्रसंगी कुणीच मदत करीत नाही. गण गोतानं भरला गाव तहान लागली विहिरीवर जाव, अर्थ पुष्कळ नातेवाईक आहेत पण प्रसंगी कुणीच सहाय्य करीत नाही. गरज सरो वैद्य मरो, अर्थ गरज असेपर्यंत पुढे पुढे करणे आणि मग पुन्हा कधीही न विचारणे. गाढव्या गावात गाढवी सवाष्ण, अर्थ चांगल्याचा अभाव असतो तेथे सामान्य वस्तूलाही फार मोठं महत्त्व प्राप्त होत असतं. गची बाधा झाली, अर्थ गर्व चढणे. गळ्यात पडले झुंड हसून केले गोड, अर्थ गळ्यात पडल्यावर वाईट गोष्टीसुद्धा गोड मानून घ्याव्या लागतात. गळ्यातले तुटले ओटीत पडले, अर्थ नुकसान होता होता टळणे. गाय वॅली शिंगी झाली, अर्थ अघटित घटना घडणे. गाव जळाला मारुती गावा निराळा, अर्थ दुसऱ्याचे नुकसान करून नामा निराळा राहणे. गाढवाचा गोंधळ व लाथांचा सुकाळ, अर्थ मूर्खांच्या गोंधळात एकमेकांवर दोषारोप करण्यात वेळ जातो. गाढवाने शेत खाल्ले पाप ना पुण्य, अर्थ निरुपयोगी माणसावर केलेले उपकार व्यर्थ जातात. गुरुची विद्या गुरुला फळली, अर्थ एखाद्याचा डाव त्याच्यावरच उलटणे. गळ्यात गरसोळी आणि गावात बोंब, अर्थ वस्तू जवळच असते पण तिचा गावभर शोधाशोध घ्यायचा. गरिबाच्या दाराला सावकाराची कडी, अर्थ गरिबांवर सावकारांचा अंमल असतो. गवत्या बसला जेवाया आणि ताकासंगे शेवाया, अर्थ अडाणी मनुष्य चांगल्या वस्तूचा योग्य उपयोग करू शकत नाही. गळा नाही सरी सुखी निद्रा करी, अर्थ ज्या स्त्रीच्या अंगावर दागिने नसतात तिला सुखाने झोप लागते. गुरु शिष्य गोसावडे खायला पाहिजेत पेढे, अर्थ ढोंगी साधू जे वरून वैराग्याचे ढोंग करतात परंतु मनात उपभोगाची लालसा ठेवत असतात. गोसाव्याशी झगडा आणि राखाडीशी भेट, अर्थ निर्लज्ज माणसाशी झगडण्यामुळे फायद्यापेक्षा हानीच अधिक होत असते म्हणून अशा माणसांशी झगडा करू नये. घरना दार देवळी बिराड, अर्थ बायको पोरे नसणारा एकटा पुरुष किंवा शिरावर कोणतीही जबाबदारी नसलेली व्यक्ती. घर फिरले म्हणजे घराचे वासेही फिरतात, अर्थ एखाद्यावर प्रतिकूल परिस्थिती आली म्हणजे सारेच त्याच्याबरोबर वाईटपणे वागू लागतात. घर पहावे बांधून लग्न पहावे करून, अर्थ अनुभवाने माणूस शहाणा होतो. घरचे झाले थोडे व्याह्याने धाडले घोडे, अर्थ अडचणीत आणखी भर पडण्याची घटना घडणे. घरात असतील तुरी तर संचार करतील पोरी, अर्थ घरात सर्व सामग्री असेल तर घर गृहस्थी चांगली चालते. घरात नाही कवडी म्हणे घेऊ शालजोडी, अर्थ ऐपत नसताना शान शौकत करणे. घडाई परीस मडाई जास्त, अर्थ मुख्य गोष्टीपेक्षा आनुषंगिक गोष्टींचा खर्च जास्त असणे.
घटका पाणी पिते, घड्याळ टोले खाते, अर्थ कर्मानुसार परिणाम हे भोगावे लागतात. घरासारखा गुण सासू तशी सून, अर्थ घराच्या चालीरीती बाबतीत लहान माणसे मोठ्यांचे अनुकरण करतात. घरोघरी मातीच्या चुली, अर्थ सर्वत्र सारखीच परिस्थिती अनुभवास येणे. घार हिंडते आकाशी, चित्त तिचे पिलापाशी, अर्थ आई कुठेही असली तरी तिचे आपल्या मुलांकडे लक्ष असते. घे सुरी घाल उरी, अर्थ फाजील उत्सुकता किंवा उत्साह शेवटी माणसाला घातक ठरतो. घोडे खाई भाडे, अर्थ धंद्यात फायद्यापेक्षा खर्चच जास्त. घेता दिवाळी देता शिमगा, अर्थ घ्यायला आनंद वाटतो तर द्यायच्या वेळी मात्र बोंबाबोंब होते. घोडे कमावते आणि गाढव खाते, अर्थ एकाने कष्ट करावे व निरुपयोगी व्यक्तीने त्याचा गैरफायदा घ्यावा. घरची ओज अंगण सांगते, अर्थ घरात किती टापटीप आहे हे त्याच्या अंगणावरूनच समजते. घुसळतीपेक्षा उकळतीचे घरी अधिक, अर्थ श्रम करून पोट भरणाऱ्यापेक्षा लुबाडणाऱ्याची चैन अधिक. घरची करते देवा देवा, बाहेरचीला चोळीशिवा, अर्थ आपल्या कुटुंबापेक्षा बाहेरच अधिक लक्ष असणे. घर ना दार वाऱ्यावर बिराड, अर्थ फकीरासारखे जीवन जगणे. घरी नाही ज्वारी आजी पुऱ्या करी, अर्थ सदा सर्वदा बढाया मारणे. घरात बायल्या बाहेर नर, अर्थ घरात काही किंमत नाही पण बाहेर मात्र बढाया मारतो. घुगऱ्या मुठभर सारी रात मरमर, अर्थ कमाई थोडी पण खर्चच फार. घर चंद्रमोळी आणि बायकोला साडी चोळी, अर्थ घरची गरिबी पण बायकोसाठी खूप खर्च. घरात नाही एक तीळ पण मिशांना देतो पीळ, अर्थ ऐपत नसताना ऐट मारणे, मोठ्या मोठ्या बढाया मारणे. घरात नाही कवडी घेऊ मागे शालजोडी, अर्थ ऐपत नसताना शानशोक करणे. घरात साला आणि शेतात नाला नसावा, अर्थ घरात साला राहिला तर घरभेदेपणा होतो, तसेच शेतात नाला असला तर शेतीतील माती वाहून जाते. घरात नाही कौल रिकामा डौल, अर्थ घरात गरिबी पण रिकामीच ऐट. घटकेत सौभाग्यवती घटकेत गंगा भागीरथी, अर्थ कधी खूप लाड करावे प्रेम करावे आणि कधी शिव्या द्याव्यात. घरचे खाऊन लष्कराच्या भाकरी भाजणे, अर्थ स्वतःचा खर्च करून इतरांची कामे करणे. घरच्या आईला डाकीन कोण म्हणणार, अर्थ आपल्याच व्यक्तीला वाईट कोण बरं म्हणेल. घार फिरे आकाशी तिचे लक्ष पिलापाशी, अर्थ भलेही ईश्वर आमच्यापासून दूर असेल परंतु त्याचं लक्ष आमच्यावरच आहे. घोड्यावर हौदा हत्तीवर खोगीर, अर्थ एखाद्या वस्तूचा चुकीच्या पद्धतीने उपयोग करणे.